जितेंद्र केमचो कसं काय मी तुमच्या सर्वांची लाडकी अँकर गौरी मन भास आणि बुक्काडा सीरीज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज मी तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे जी मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते, पण आज आहे अक्षय तृतीया आणि सोबतच आज आहे रमजान ईद. तर अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि रमजान ईद मुबारक. सो आज प्रत्येक घरात मोस्टली बनवणारी गोष्ट जी प्रत्येक ठिकाणी बनवली जाते आणि त्याच्यापासूनच पोटोबा होतो ती म्हणजे पुरणाची पोळी, पती घरची नाही खापरावरची. तर जळगावमध्ये मी आता आहे नूतन कॉलेजच्या गेटजवळ. सो आपल्याला फार लांब नाही जायचं आहे आणि जास्त नाही, बस मला चालायचे 15 ते 20 पावलं आणि ते चालवून आपलं मग आपलं ते डेस्टिनेशन येणार आहे, ज्या डेस्टिनेशनवर आपल्याला मिळणार आहे खापरावरची पुरणपोळी. आणि असं आहे की जळगावमध्ये दोन डेस्टिनेशन आहे, ते म्हणजे आता नूतन कॉलेजच्या जवळच आणि दुसरं डेस्टिनेशन असं आहे की ते आपल्याला ख्वाजा मियाँ चौकात मिळणार आहे. सो आपण जाऊया, फॉलो मी. आणि आपण इथपर्यंत आलो आहोत आणि ही जी तुम्हाला गर्दी दिसते आहे ही गर्दी आहे सणाच्या दिवशी. जे लोक घरी पुरणपोळी बनवत नाही ना ते मग असं बाहेरून घेऊन जातात. सो हे सगळेजण पुरणपोळी घेण्यासाठी इथं आलेले आहे. हे पाहो आपण कुठं राहतो, खान्देशमध्ये. आणि खान्देशमध्ये मग आपल्याला खान्देशी खापरावरची पुरणपोळी भेटते मिळते एकच आहे. आणि तुम्हाला जर ही पुरणपोळी पाहिजे असेल तर तुम्हाला एक दिवस पहिले या नंबरवर फोन करणार पडेल आणि त्याला सांगणार पडेल की आम्हाला उद्या इतक्या इतक्या पुरणपोळ्या पाहिजे आणि ते तुम्हाला बनवून देतील. सो इथं पुरणपोळी मेकिंग चालू आहे आणि ज्या बनवत आहेत त्या मावशींचं नाव आहे ज्योत्स्ना मावशी. तर आपण मावशींना विचारूयात, मावशी तुम्ही सकाळी केव्हापासून इथं हे चालू आहे पुरणपोळी मेकिंगचं? 4 वाजेपासून. एका पुरणपोळीची कॉस्ट किती आहे? 60 रुपये कॉस्ट आहे. अच्छा, आज आखाजी आहे आणि म्हणून इथं गर्दी आहे. पण असं आहे की फक्त सण असला तेव्हाच असतं की कंटिन्यूअस? अच्छा, आणि जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर किती दिवस आधी द्यावी लागते? 2 दिवस आधी, 4 तास आधी, कसंही दिलं तर करून देऊ. अच्छा, म्हणजे तुम्हाला जर संध्याकाळी खायची असेल, रात्री खायची असेल आणि तुम्ही सकाळी पण ऑर्डर दिली तरी पण ज्योत्स्ना मावशी तुम्हाला पुरणपोळी बनवून देतील. इथं किती गर्दी आहे खापरावरची पुरणपोळी खाण्यासाठी. आणि आपल्याकडे एक कस्टमर आहे ज्यांनी आता पुरणपोळ्या घेतलेल्या आहे. सचिन सर, आपण त्यांना विचारूयात. सर, फर्स्ट टाइम घेतली का तुम्ही पुरणपोळी? हो. अच्छा, काय सांगाल, कशी टेस्ट वगैरे कशी लागते? अत्यंत गोड आणि स्वादिष्ट ही खापरावरची पुरणपोळी आहे. मी ही पुरणपोळी मागील वर्षी खाल्ली होती त्याची मला आठवण आहे आणि म्हणून आज ही पुरणपोळी खाण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. इथं भरपूर गर्दी आहे आणि आधी फोन लावून त्यांना सांगावं लागतंय की आमच्या इतक्या पुरणपोळींची ऑर्डर आहे आणि मग तसे त्या ऑर्डरनुसार इथं मेकिंग त्यांची सुरू आहे. सो आता आपण ज्या पुरणपोळ्या पाहिल्यात ना ते आपल्याला नूतन कॉलेजच्या शेजारच्या गल्लीमध्ये भेटणार होत्या, जो नंबर तुम्हाला मी दिलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त अजून जळगावचं एक ठिकाण आहे जिथं पुरणपोळ्या मिळतात, आपण आता तिथं जाणार आहोत आणि ते ठिकाण म्हणजे ख्वाजा मियाँ चौकामध्ये. सो आपण तिथं जाऊयात. सो आपण आलो आहोत ख्वाजा मियाँ दर्गाजवळ आणि इथं भरपूर गर्दी आहे
तिकडे होती तशीच आणि इथेही भरपूर लोकांची रांग लागली आहे इथं खापरावरची पुरणपोळी घेण्यासाठी. सो ह्या रंजना मावशी आहेत ज्या इथं पुरणपोळ्या करत आहेत. तर आपण मावशींना विचारूया की मावशी तुम्ही किती वाजेपासून बसलाय तिथं? आम्ही रात्रीच्या 2 वाजेपासून बसलोय. अच्छा, रात्रीपासून बसलेले आणि आज आखाजी आहे तर खूप गर्दी आहे. तर आतापर्यंत किती पुरणपोळ्या विकल्या गेल्या आहेत? आतापर्यंत 900 पोळ्या विकल्या गेल्या. अच्छा, 900 आणि आता वेळ झालेला आहे पाऊण वाजलेला आहे. पाऊण वाजेपर्यंत त्यांचा 900 पोळ्या विकल्या गेल्या आहे. आणि किती वाजेपर्यंत चालू राहील हे शॉप? हे 6:30. अच्छा, म्हणजे कोणीही येऊन ऑर्डर देऊन गेली तर त्यांना पुरणपोळी मिळू शकतो. आणि मावशी खानदेशी, मावशी खानदेशी भाषेत काहीतरी झालं पाहिजे. खानदेश पुरणपोळी खावाले गरमागरम भारी भारी पुरणपोळी. सो त्या ज्या मावशी आहे ना, ह्या मावशी त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं आहे. तुम्ही जर जळगाव मध्ये येत आहे तर नक्की तुम्ही या ठिकाणी पुरणपोळी खायला येऊ शकता, घरी घेऊन जाऊ शकतात. आणि जळगावचे असे 2 ठिकाणं मी तुम्हाला दाखवले आहेत जिथे तुम्हाला खापऱ्यावरची पुरणपोळी ऑर्डरनुसार मिळू शकते. तर तुम्हाला पण पुरणपोळी खायची असेल तर पोस्टरवर त्यांचा नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉल करून पुरणपोळी मागवून घेऊ शकता. सो आता वेळ झालेला आहे खानदेशी म्हणीचा आणि खानदेशची म्हण मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. सो आजची म्हण अशी आहे, आग लावू आणि --- पाहू. ओके, सो ही म्हण कम्प्लीट करून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. त्या व्यतिरिक्त तुमच्या घराजवळ जर असं कोणतं ठिकाण असेल ज्या ठिकाणी येऊन मी फूडब्लॉग बनवू शकते तर कमेंट बॉक्समध्ये डिटेल ॲड्रेस टाकायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अँड विल मीट इन द नेक्स्ट व्हिडिओ.